शेंगा उकरायला आलो. शेंगाचं गेलं एवढ्या शेंगा काय शेंगा सांगितलं का नसता तर आणि तसाच मिळाले. हो का या इथं ठेवा म्हणा या झाडाखाली तिकडंच बसता. हा तिथं झाकून ठेवते घागरण तिथंच. बघा शेंगा कसल्या भारी पानमाय उकरायला गवत भरल्यात येल भरल्यात. कसली झाडे बघा तेव्हा आंब्याचे नुसते तेव्हा नारळाचे आंब्याचे झाडे लय चांगले नुसते लावलेले आहेत आंबे. कलमी आंबे आहेत मोठमोठे लाट कलमी आंबे आहेत मोठमोठे लाट. शेंगा